नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आणि शेणात नाही साखर झोपेत असणारे आपलं बाबलो आपले सकाळी सकाळी स्वागत करतो। सकाळचे 8 वाजलेत, बघतायत 8 वाजले काय? होय 8 वाजले आणि रात्री आमची माझी पॉवर बँक राहिली आहे पुणग्याकडे, ती आता आणून चालला। आणि आज मुंबईत जाऊचा दिवस असल्या कारण सकाळी उठल्यावर पहिले ती सगळी मेमरी कार्ड कॉपी केलं आहे आणि मग वाटेक लागलं। ह्यो आत्ताच उठलेलो, तोंडावरून तुझ्या दिसता हा डोरा नाही सोडला रे तू? पाठी येतात ती घराडे मग काय आला ना ना परत बांधा त्यांका पप्पा बडबडत राहतात। मग आता आज गोट्यातच आताशी गोट्यातच असतात, मध्येच ते सोडायची पाय मोकळे हो। तर आज संध्याकाळी 4:30ची ट्रेन आहे, पण त्यासाठी मला इथून 1:30-2 वाजता निघावं लागेल। पण तोपर्यंत आता एक अर्धा एक तासात दाभोळ्यात जायचं, तिकडे सगळं काम आटपून मग पुन्हा इथून मग कणकवलीला, असा आजचा दिनक्रम आहे। तोपर्यंत बघूया, सकाळी सकाळी व्हिडिओ करूचा प्लॅन होतो, म्हणजे कल असा ठरलेला होता। तर आता बाबल्या आता चालू केलं ना, काय करता बघूया। बघा पाटाचं पाणी सकाळी चोरून घेतलेलं, अरे होय बघा आता, आणि पुणग्यान बघा पाटाचं पाणी बघा। आपण पुणग्याचंच नाव टाकूया, ते बघा पाणी बघा इथून या हां डायरेक्ट पुणग्याकडे जातं असा। सकाळी सकाळी इले म्हणत काय आला काय रे? मग तू चोरून चोरून पाणी लावतो असाच, म्हणून आपल्याकडे पाणी येत नाही आता। पाणी येत नाही खाली, म्हणून ती खालची लोक गाडी घालतात, त्याचं कारण नाही, काय चुकीचं नाही, हे चोरून चोरून पाणी घेता फोडता। कसं काय रे? काय गो विचार बघा, पण पाण्याचं असं काय करतास तुम्ही? काय केला? खाली दिसतच नाही पाणी, काय तर पाटात खालच्या पाटात खाली नको, आमचंच पालट म्हणजे तुमचं कधीपासून पालट चालू झालं? हे नवीन पालट चालू केलं नी? काय संबंधच नाही पुस्तकाचं आणि पालटाचं। माझं नवीन पालट गपचूप गपचूप भाजी नाही देत बाबा। सकाळी त्यांका भाजी म्हणजे वाटून सकाळी टाकायची. सकाळी कोण येण्याच्या आधी यांचं चालू होतं 5 वाजल्यापासून। मग सकाळी भारी आहे। तुमच्याकडे काही बसान रोटी सकाळी भाजी लावून बाबल्याची सकाळ 8च्या नंतर होता, म्हणून तुझा तुम काय कळत नाही। रोजचीच उशिरा होता, काय काम म्हणून त्याचा गैरफायदा घेतास तुम्ही। मी असते हा? ते पाटा सिमेंट मारून दिलं हक्के नको तरी ये नाही आकडे नको ते तो पाण्याचं काय तर सांग, पहिला सांग, पटकन सांग। का पाणी कशाला ढापतात आधी लोकांचं? ढापला आता नाही एवढा केल्याबद्दल पालकाची एक जोड दी चल। हा. हो होय, टाइम नाही, माझा काम आहे। कधी तुझ्याकडे ह्याच्याकडे टाइम कधी असतं? एक दिवस सांग। कायम दिसतीच काजीत गेलं ना सकाळी, नाही तर सकाळी तुझं कधी नक्रम काजीतलं असतं। सकाळी काजीत किती वाजता जाणार? कसे नाही असे तेवढे बरे, माका येऊचा माझ्यावर तोंड अजूक नको। अहो माका बघूची आहेत काजी तुमचे कितीशे झालेत, ते चोरूक बरे मग नंतर नाही आमची काळजी सपले सपले। चोरलास तुम्हीच? माझ्यासारखं चोर तुका शोधून सापडणार नाही। होय भेंडे आहेत? अरे हे 2 भेंडे आहेत। ते बघ अरे हो, एका टायमाची भाजी होय, भारी रे। त्याच्यात मागाकच सोड पुऱ्या पाणी अर्ली कर जायचो नशी तेवढा इला असता तर शेतकरी असतात आज। पटकन एखादा पाणी जायचा गो वेळ काढूचे धंदे नाही तेवढ्या पण नको असा घालून होईल, पैसून माती ओढ ह्यो माग भरत आगत घालून होईल पाणी तेवढं टाइम नाही त्याच्याकडे। त्याचा एका पुरतच नाही, म्हणजे आमका आज चाय मिळात म्हणून विचारले पुणग्या काय चाय चाय जसं काय चाय पिऊन पितच नाही ना, म्हणजे तुमका थांब म्हणून
बराचसा भाजीपालो अरे सध्या भाजी विकत घेऊची गरज नाही तुमका. बाबल्याक पाठी काढला त्याच्यात काय गो. तुझी काय सध्या भाजी कायच नाही बघ शिक जरा नाही तर तू तोवर तंगडेवर करून राहतस तो. रावल्यांची माकाच सांगतो उलट्या काय? जरा काय काय आला मीच घातली भाजी तू घातलेली आई नाही तर ह्या घालू कैला पण होता ती जागेवर संगोपन ताच करता रोज त्याचा. संगोपन केल्यानंतर काय नाही पाणी चोरून संगोपन करतात. हो करू आम्ही पाण्याची ओळखी नाही. मग आपोआप होता सोबत निघाल गावाला आता सांगान घेतलेलं सांगा म्हणजे माका सांगलाच काय हा काय काय तोंडात कशाक बडबडतो गो. मोठ्यानं काय तर बोल घाबरतं की. आयता हा म्हणजे आयत्याचं नाव काय सांगा ते. आयता म्हणजे कोण कोण आयता आयता म्हणजे कोण काय स्त्रीलिंग आयता कॅमेरो म्हणतात ते कॅमेरो. काय करू मग आयता काय हा माझे केस उठले. चल जरा पालेगाटा कालांतरी करू. चल काढ सुकलो अरे बंधू फ्रेश दिसत नाही. फ्रेश दिसत कसं पाणी लावता कधी तरी. हो भेंडी घे भेंडी फ्राय करूया. तिच्याकडे कोण काही भेंडी आम्हीच नाही खाल्ली आहे. भेंडी नाही भेंडी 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 तुम्ही म्हणतात. नाही खाला मग आम्ही खातो. मग तुम्ही मग खावा उरलेलो काळफळ खावा पाणी घालू का? घालतो आहा, बघ. झाडात घराक नेऊची डायरेक्ट. चल तुझं म्हणणं काय करू आता भेंडी. झाडा तू पाणी. हा मग भेंडी दी चार तुझ्या हाताने काढून दे. हो मी नाही. मग चल चल मग आपण काढूया. मग झाडा कुपू हा डायरेक्ट देतोच भेंडी. काय करतो नाही, घेऊन खा. हो, सकाळी. काय करतो माका मुंबईत जाऊ कोई नेऊ कोई येत ती गो. भेंडी आणि गवारी पण दे. गवार पण आहे ना भेंडी गवार. जुन झाली ती नको. गवार आम्ही खाल्ली नाही. गवार जुन झाली काय उपयोग तू काय खाल्लं नाही म्हणजे वांडर खाणे आधी आम्ही ते खाता नाही तर तुका नाही माका नाही. वांडरांका हा वांडरांका तुकाव नाही आमकाव नाही वांडरांका. तुझी आणि वांडरांची या संगत आता आमका त्याचं काय या नाही हा. तर तुम्ही दोघांनी बघून घ्यावा. आमचा काय तर आमका द्यावा. केवढे पटकन बोल काय करतो घेऊ काय घेऊ. मी नाही बाबा. हा हा बोलला रे काढ. अरे माका मुंबई कोई येत भेंडे. मुंबई का नाही ती भेंडी. हे गावठी भेंडी नाहीत मुंबईत. ही भेंडी आहे भेंडी. हा ती भेंडी काय ती भेंडे लावले हा. ते खाली काय सांग. कसली ती भेंड कोणाचं तू बरोबरच नाही काय आला मेल्या मग तू वाढली एवढी झाडा आणि आणि नजरेन मेले सगळं मराक लागले. भेंडी मिळाली नाही. नजर चांगली नसते. वाटेरच लावलंय. मग आता हय तू नजर लावलंस एवढी. हे नाही म्हटलं माझ्या नजरेन आता काय चप्पल माहिती बांधायच्या. आता होय बांधा पण चप्पल चप्पल चांबड्याचा आंध्रे बांधा पण माझा बांध चप्पल तांबड्याचा मग अस्सल जांभळाचा. असं आहे. घराकडे येतो घालून नाही येत का हय खय घालणार. तेल लावायचं रे का? अरे स्टेज बीच घातलं हे काय डान्स करू की. हो हो, डान्स करतो. त्या दिवशी ते टाटा घालू की त्या दिवशी कोणतरी सबस्क्रायबर बोललो होतं पुष्पक डान्स करू गेला. काल हा काल त्यांचं काय काम धंदे नाही ते. अरे आकड आजही ही गो माझी पॉवर बँक आहे हा वापरू घेतलंच नाही ना. काय आमका कसा होईया बाण पडू कोई. तुझं काय खरं नाही. ढापण्याचं काम तुमचं पटकन आहे. पाणी ढापता त्याचा पॉवर बँक पण ढापचाल उद्या उद्या बांध तुमचा पडणार ती तो सगळं गो बांध अजून बांधण्यात पाणी खा गेला नाही रे अजून पाणी. अगो जो पाणी आहे या एकाच मागात पाणी जातात सगळा. एकच मग चांगलं. पालकाची भाजी खायची चिकून चिकून सुकून सुकून ही विकणारच भाजी काय गो घरातल्या पुरता. हा गो विक्रीची हा. तुका माहिती नसत ना तुका ह्याच्यातलं काय. तू पाणी घालणार फक्त आज. हा हेच लावतात पाणी. मी उशीर झालो म्हणून त्यांचं. हा काय आला काय काय
हा महाग मारायची तुका सोडलं असतं घराकडे मग परीक्षा अजून कसली परीक्षा देता तू फर्स्ट इयरची अजून फर्स्ट इयर का जर अरे काय करणार अजून वय वाढतच नाही पटापटा पटा ए येतो कधी काजीत जाऊया पुणग्यांच्या त्याचा भूतभीत असतं मी नाही कसला कोणाचा त्याचा भूत असतं त्याचा भूत. त्याचा नसता ना पुष्पाचा असता घरी मग ताक सांगतो हा पुष्पाला भूत घरी गो तो काय म्हणता बघ काजीत नको पुणग्यांच्या पुष्पाचा भूत असतात तरी म्हणता मी नाही तो पानवालो गो पानवालो म्हणता पुष्पाचं भूत असता म्हणता काजीत पुणग्यांच्या काजीत पुष्पाचं भूत वही ती सहीच साडी नेसा नसतात हो का गो हो तुझं भूत हो माझा भूत नाही काय एवढं हो बोललो म्हणून मी येणार नाही मग तुमच्या काजीत कळलं काय हो माका खाली भूत विचारते तू काय काय ह्या पुणग्यांच्या गादीत तुमका दिवस रात्र गमता काय हो सांगा ना. दिवसाचा पुष्प असता रात्रीचा पुष्पाचा भूत असता मी नाही पुणग्यांच्या काजीत दिवसानं असतं पुणग्यांच्या काजीतला पुष्पाचा आता भूत आता वय तो पानवाला बोलवतो पुणग्याच्या बाबा काजीत मी जाणार नाही पुष्पाचा भूत असता तर तो नाही लोक आहे हो बरं होय झाला का पाणी लावून झाला जा जा बंद मग आता काय चाललं अगो जातो खय